नमस्कार. हसत खेळत शिकूया या मराठी यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत क्रिसमस कार्ड. मागच्या व्हिडिओत आपण एक क्रिसमस ट्री बनवून ठेवलेला होता व कॉपी करून ठेवलेला. आता तोच क्रिसमस ट्री आपण पुढच्या भागात वापरूया. मी एक पेज ॲड करते. आता आपण रेक्टँगल टूलने एक रेक्टँगल काढूया व त्याला इंटरॅक्टिव्ह फिल टूलने फिल करूया. रेक्टँगलच्या टॉपला आपण स्काय ब्लू कलर देऊया तर बॉटमला ग्रे कलर देऊया. त्यानंतर त्या पेजवर एलिप्स टूलने आपण एक सर्कल ड्रॉ करूया. सर्कलची साईज तुम्हाला हवी तेवढी ठेवा. इथे आपण 4.5 ठेवलेली आहे. त्यानंतर तुम्हाला पेजवर जिथे सर्कल ठेवायचे तिथे तुम्ही ॲरो कीजने ते सरकवून ठेवा. आता आपल्याला ह्याच्यात इंटरॅक्टिव्ह मेश फिल टूलने फिल करायचे आहेत व्हाईट आणि ग्रेच्या शेड्स. आता सिलेक्ट करून बघा, झाला तुमचा चंद्र तयार. आता आपल्याला खालच्या बाजूला थोड्या छोट्या टेकड्या काढायच्या असतील तर त्याच्यासाठी आपण बेझियर टूलचा वापर करूया. बेझियर टूलने आपण गोलाकार टेकड्या काढू शकतो. त्या कर्वची लाईन विड्थ आपण 8 पिक्सेल ठेवूया व त्यांना आपण ग्रे कलर देऊया. अशा प्रकारे आपल्याला हव्या तशा कर्व लाईन्स आणि हव्या तितक्या कर्व लाईन्स आपण क्रिएट करू शकतो. बेझियर टूलने आपण स्ट्रेट लाईन्स क्रिएट करतो मुख्यतः, पण कर्व लाईन्स क्रिएट करण्यासाठी पण बेझियर टूलचा वापर होतो. बेझियर टूल सिलेक्ट केल्यानंतर क्लिक करायचं आणि ड्रॅग करायचं की जी डॉटेड लाईन्स येते त्याने आपल्याला हवा तसा कर्वचा आकार द्यायचा आणि शेवटी आपल्याला हवा तो आकार मिळाल्यावर आपण लेफ्ट क्लिक प्रेस करायचं. आता आपण क्रिसमस ट्री ला कॉपी करूया आणि पेस्ट करूया. तसंच त्याची साईज आपण कमी करूया आणि ते नेऊन पेजवर ठेवूया. त्यानंतर त्याचा रंग आपण चेंज करूया, म्हणजे त्याचा फील चेंज करूया. फील ग्रेइश करूया आणि त्याची आउटलाईन बॉर्डर पण ग्रेइशच ठेवूया. आता ह्या क्रिसमस ट्रीला कॉपी करा, पेस्ट करा व आपल्याला हव्या त्याप्रमाणे त्याची साईज वगैरे अरेंज करून त्या हिल रेंजेसवर किंवा हिल वाईन्सवर प्लेस करा. तसंच आपण मागच्या वेळी जे क्रिसमस ट्री डेकोरेट केलं होतं ते कॉपी करूया, पेस्टबोर्डवर पेस्ट करूया, त्याचा आकार थोडा कमी करूया, त्याची खालची जी कुंडी होती ती काढून टाकूया व ते कार्डवर एका बाजूला प्लेस करूया. आता आपल्याला ट्विंकलिंग स्टार्स काढायचे आहेत तर त्याच्यासाठी आपण बेसिक शेप्स मधून स्टार शेप सिलेक्ट करूया. 4 कॉर्नर स्टार आपण घेऊया, त्याला फिल करूया व्हाईट व त्याचा बॉर्डर कलर पण व्हाईट करूया. त्याच्यानंतर त्या स्टारला ॲज अ कॉपी पेस्ट करत आपण त्या आकाशभर स्टार्स पसरवूया. कॉपी पेस्ट करा किंवा डुप्लिकेट करा आणि जेवढे स्टार्स तुम्हाला स्कायमध्ये दाखवायचे आहेत तेवढे तुम्ही दाखवा.
आता ह्या कार्डला आपल्याला बॉर्डर करायची आहे, तर आपण रेक्टँगल टूल सिलेक्ट करूया व रेक्टँगल काढूया. त्या रेक्टँगलचा नो फिल करूया. त्याची बॉर्डर ब्लॅक ठेवूया. तसेच बॉर्डर विड्थ 8 पिक्सेल ठेवूया. तसेच आपल्याला जर त्याच्यात आणखी काही ट्रीज प्लेस करायचे असतील तर त्या कॉपी पेस्ट करून आपण पेस्ट करूया. हे कार्ड कसं दिसतं हे बघण्यासाठी तुम्ही व्ह्यूमध्ये फुल स्क्रीन प्रिव्ह्यूमध्ये जा आणि बघा बरं तुमचं कार्ड कसं दिसतं. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.